आज मी बायला एक चॅलेंज दिलंय, दिवसभर मी जेवढा खाईन तेवढा खाऊन दाखव. खाऊचा म्हटल्यानंतर माझी बायल एका पायावर तयार झाली. तर थोरला 2 पायावर धावत कबाब में हड्डी बनून हावऱ्यासारखा आमच्या बरोबर येईल. आता बाहेर चॅलेंज का जाऊचा तर बायल मस्तपैकी रेडी झाली. मग मी पण रेडी झालोय आणि थोरल्याक चकवत देऊन आम्ही निघालो. पण थोरला हुशार आमची पाठलांग धरली. मग काय थोरला जबरदस्ती आमच्या चॅलेंज मध्ये सामील झाला. गेल्या गेल्या आम्ही भली मोठी पेस्ट्री खाल्लो. ह्या चॅलेंज मुळे थोरल्याचा पण हात पडला. मग दुपार झाल्यामुळे चीज सँडविच आम्ही रगडूक घेतलं. बायल पण ऐकूक मागा नाही, अक्का चीज सँडविच उभ्या उभ्या बसवल्या. मी खाणार वाटल, मी ऐकतंय काय सँडविच रगडून ग्लासभर ज्यूस जायच्या थे बसवलंय. माझी बायल पण मागे हटूक मागा नाही, ग्लासभर ज्यूस बायलेन पण बसवल्या. बायलेच्या आणि माझ्या वरत्यान चेडू निघाला, खाव कसाच ऐका नाही. दिवसभर रगडून मी हेंका डिनर का घेऊन गेलोय, जाताना बारक्याक पण उचललं. गेले गेले स्टार्टर का धूर काढणारो हॉट पॅन पनीर मागवलं. आज बिल भरताना माझो धूर निघणार आहे एवढा नक्की. शेवटी मी ढोपरा टेकलंय. बायलेन दिवसभर माझ्या एवढा खाऊन चॅलेंज जिंकली. बायल म्हणता मी तर चॅलेंज जिंकलंय, पण माझी लिपस्टिक पण चॅलेंज जिंकली. खाऊन पिऊन 8 तास तशीच्या तशी राहून मी लांब बसल्यामुळे शेवटी बायलेन बारक्याक पप्पी देऊन किस प्रूफ हा की नाही चेक केलं. ही असा NYB ची वेल्वेट मूज लिपस्टिक. ह्याचो शेड आहे 02 आणि ही लिपस्टिक लॉंग लास्टिक, स्मच प्रूफ आणि ट्रान्सफर प्रूफ पण. तुमका सुद्धा ही NYB ची लिपस्टिक हवी असतात तर purple.com वर अवेलेबल आहे. स्कॅनर दिलेलो असा, स्कॅन करून लिपस्टिक खरेदी करा.